ह्याच्यामध्ये मी आता बटर टाकला आहे 2 चम्मच, थोडंसं तेल पण टाकेल. कांदा लसूणची पेस्ट आता ह्याच्यात टाकते. होईपर्यंत त्याला चांगलं मस्त इथे ते सुटेपर्यंत इथं छान गरम करायचं आहे. चांगला फ्राय करून घ्यायचा आहे पेस्ट आणि टमॅटोला. हे बघा मस्तपैकी आता याला तेल सुटतं आहे. कांदा आणि आलं टॅमॅटो याची पेस्ट केलेली छानपैकी केलं. तेल आता सुटतं आहे बघा, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये आता 1 चम्मच हळद अजून टाकून 1 चम्मच लाल तिखट मसाला आपला, थोडी धने पावडर, धने पावडर थोडं त्याला चांगलं आता असं मिसळून घेऊया. त्याच्यात आता थोडंसं एव्हरेस्ट मसाला टाकते, पावभाजी मसाला. गावा तेवढा पण टाकायचा. मस्त भाज्या उकडून घेतल्या आहेत, बटाटा, शिमला मिरची आणि त्या सगळ्या मिक्समध्ये टाकल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यानंतर तेवढं पाणी टाकायचं. याचंच पाणी आता मी टाकते. थोडं हे घट्ट आहे. असे थोडासा टाकते पाव शिकून घेऊया. बटर लावून जरा मस्त बटर लावलेला आहे, बघू शकता.